सून घरात आली, तिला लगेच सांगायला जाऊ नका. काही नव्हतं बाई, किती कष्ट. तुम्ही तुमचे कष्ट सुनांना ऐकवू नका. त्या म्हणणारे तुमचा काळ वेगळा होता, तुमचे दिवस वेगळे होते, तुम्ही सहन केलं, आम्ही करणार नाही. सांगायला जाऊ नका. नंबर 4, सुनेला काटकसर शिकवायची नाही. मला 2 किलो तेल लागत होतं, हिला 4 लागतंय, लागू दे. माझ्या नवऱ्याला 100 रुपये पगार होता, तिच्या नवऱ्याला 1 लाखाच्या पेक्षा जास्त पगार आहे. ती तेल डोक्यावर ओतून घेऊ देत, नाही तर पिऊ देत. तुम्ही बोलू नका. हाताची घडी, तोंडावर बोट. 498 आरोपी नंबर 2 सासू. सासरा कुठेही आरोपी नाही. सगळ्या सुना सांगतात आमचे मामा चांगले.